नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या सह्याद्री इव्हेंट्स या चॅनलवरती। तुम्ही कसे आहात? सुरक्षित रहा, घरी रहा, सुरक्षित रहा आणि स्वतःची सुरक्षितता घेता घेता तुमच्या बँक अकाउंटची सुरक्षितता घ्या, तुमच्या मोबाईलची सुरक्षितता घ्या, ऑनलाईन तुमचे जे पे ॲप असतील त्यांची सुरक्षितता घ्या। आणि आज आपण याविषयी चर्चा करणार आहोत। तत्पूर्वी मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की जर आमचं सह्याद्री इव्हेंट चॅनल जर अजून पण तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या आगामीच्या व्हिडिओ असतील तर तुमच्यापर्यंत पोहोचतील। लाईक करा आणि शेअर करा, धन्यवाद मंडळी। तर आज आपण पाहणार आहोत की तुम्ही ऐकलं असेल एक नवीन आत्ताच वेब सिरीज येऊन गेली, जामतारा। जामतारा म्हणजे एक सोशल हॅकर्सचं एक जे गाव आहे, हॅकर्स आणि स्पॅमर मंडळी बसलेली आहेत या ठिकाणी। जवळजवळ आपल्या आजच्या घडीला आपल्या देशामध्ये जेवढ्या सायबर क्राईम घडतात त्यातले जवळजवळ 80-90% या ठिकाणाहून मंडळी ऑपरेट करत आहेत, हे हॅकर्स मंडळी स्कॅम करत आहेत। आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत। ऑनलाईन पाकिटमार हे नवनवीन आयडिया शोधतच असतात आणि वेगळ्या आयडिया लढवून तुमच्या अकाउंटपर्यंत पोहोचत असतात। आपण पहिल्यांदा पाहूया की मोबाईल हॅक कसे होतात, कसे होतात मोबाईल हॅक। GSM तंत्रज्ञान असलेले सगळे आत्ताचे आपले जे मोबाईल आहेत, या फोनला हॅक करण्यासाठी लागणारं हार्डवेअर जे असतं ते सहज जोडता येतं, त्यामुळे ते फोन हॅकरच्या जाळ्यात ऑटोमॅटिक फसतात। मोबाईल हॅक करण्यासाठी हॅकर्सकडून काही विशिष्ट लिंक, म्हणजे जवळजवळ 100 व्हायरसची पॉवर असलेला एखादा मॉलवेअर तयार केला जातो। नागरिकांना ते मॉलवेअर पाठवले जातात आणि नागरिकांना फोन करून किंवा मेसेज करून त्या लिंकवर पाठवलेले मेल मेसेज उघडण्यास सांगितलं जातं, तुम्हाला एखादं आमिष दाखवण्यात येतं। आणि अनेकदा तुमची बँक असेल किंवा तुम्ही वापरणारे ॲप असेल त्या त्यांच्या कार्यालयातून फोन आहे असा बनाव करून नागरिकांशी संपर्क साधण्यात येतो। हॅकर्स काय करतात तर केवळ एक मेसेज पाठवून आपल्याला हवा त्याचा मोबाईल हॅक करू शकतात। त्यावरील संभाषण, त्यांची तुमची पर्सनल माहिती आणि छायाचित्रे त्याच्यातून मिळवू शकतात। तर आपण पाहूया हॅकर्सचं हे काम कसं चालतं, हॅकर्स नक्की काय करतात। हॅकिंगमध्ये अनेकदा फोनमध्ये स्टोअर असलेली संपूर्ण माहिती बदलीही केली करू शकतात, ते बदली करतात। तसेच अनेक वेळा मोबाईलचा डेटा हॅक करून बँक खात्यातून परस्पर रुपये दुसऱ्या खात्यात वळवले जातात। मोबाईलमध्ये सुरू असलेली सर्व ॲप्लिकेशन्स, अगदी मेल, फेसबुक, ट्विटरसुद्धा हॅक केली जातात। मेलमध्ये असलेल्या डाटाचा वापर करीत क्रेडिट डेबिट कार्डची गोपनीय माहिती मिळवून त्याद्वारे लाखो रुपये काढले जातात। हॅकर्सने काही बँकांकडील ग्राहकांना क्रेडिट कार्डचा डेटा हॅक केलेला आहे। हॅकर्सने अनेक बँकांचा डेटा मिळवलेला आहे। या क्रेडेन्शियल्सचाच वापर करून ऑनलाईन लुटमार करण्यासाठी हॅकर ग्राहकांच्या मोबाईलमध्ये मॉलवेअर पाठवतात। हॅकर्सकडून शक्यतो लुटमार करण्यासाठी रात्रीची वेळ निवडलेली असते। तेव्हा मी प्रथम तुम्हाला सांगेन की ही रात्रीच्या वेळी तुमचा कधीच डाटा चालू ठेवू नका, तुमचं नेट बंद ठेवा रात्रीच्या वेळी। हॅकर्सने मोबाईल हॅक केला असल्याने त्याला पैशाचे ऑनलाईन व्यवहार करताना लागणारा वन टाईम पासवर्ड OTP लगेचच मिळतो। या पासवर्डचा वापर करून ते ऑनलाईन लुटमार करतात। तर म्हणजे सोशल मीडियाचे अकाउंट, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, हे कसे हॅक केले जाते तुम्हाला माहितीच असेल की आपण जेव्हा पण हे ॲप्लिकेशन रिइन्स्टॉल करतो त्याला संबंधित कंपनीकडून आपल्याला एक OTP पाठवण्यात येतो। या पासवर्डच्या मदतीनेच आपण संबंधित ॲप्लिकेशन वापर करू शकतो। हॅकर्स काय करतात, त्यांच्या परिचितांपैकी एकाचा मोबाईल हॅक करून त्यावर व्हॉट्सअप रिइन्स्टॉल करण्याचा OTP मिळवून व्हॉट्सअप हॅक करतात आणि नंतर कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये पोहोचून इतरांचे मोबाईल हॅक करतात आणि मग हा सपाटा चालू करतात। व्हॉट्सअप अकाउंट हॅक करून रिइन्स्टॉल करताना नागरिकांच्या मोबाईलवर OTP आल्यावर हॅक केलेल्या अकाउंटवरून काही भूलथापा मारून OTP पाठवण्याबाबतची विनंती केली जाते। आपण त्याला बळी पडतो, आपल्या ओळखीतील एखादी व्यक्ती मदत मागते म्हणून संबंधितांना तो मेसेज फॉरवर्ड करतो। अशा रीतीने हॅकर सहजपणे आपले सोशल मीडिया हॅक करू शकतात। तर मंडळी आता आपण पाहूया आपला मोबाईल हॅक झाला आहे कसं ओळखायचं, आपला थांग पत्ता लागत नाही त्याचा, पण आपला मोबाईल हॅक झाला आहे कसं ओळखायचं। तर मोबाईलमध्ये जर तुम्हाला अशी लक्षणं दिसत असतील, अचानक रिस्टार्ट होणे, एकदम शटडाऊन होणे,
मोबाईल मधून आपोआप SMS पाठवला जाणे, मोबाईल मधील ऍप्स अनपेक्षित रित्या सुरू होणे किंवा बंद होणे आपल्या कमांड शिवाय असं चालू बंद होत असेल तर ओळखायचं की आपला मोबाईल हॅक झालेला आहे, त्यासाठी आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे। आता आपल्याला ही काळजी काय घ्यायची आहे, मी सगळ्यांना शेवटी सांगणार आहे की तुमचा मोबाईल या हॅकर्सपासून वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो। जे मोबाईलमध्ये सेटिंग आहे ते मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे। पण आर्थिक व्यवहार करताना आपण मोबाईलवरून जेव्हा पण आर्थिक व्यवहार करतोय वेगवेगळ्या ॲपच्या माध्यमातून तेव्हा काळजी काय घ्यायची, पैसे कुणालाही देण्यापूर्वी पैसे पाठवण्यापूर्वी केवळ चॅटिंगवर विसंबून न राहता मोबाईलवर बोलून एकदा खात्री करून घ्या। मेलमध्ये किंवा SMS मध्ये आलेली अनोळखी लिंक उघडू नका, कधीच उघडू नका। ती लिंक चुकून उघडली गेलीच आणि तुम्हाला जर वाटलं ही चुकीचं आहे काहीतरी तर मोबाईल लगेच स्विच ऑफ करा, मोबाईल फॉर्मॅट करून घ्या, व्यवस्थित सॉफ्टवेअर मारा त्याचं। अनोळखी व्यक्ती मेसेज किंवा मेल करीत असेल तर त्याला ब्लॉक करून टाका, जागच्या जागी ब्लॉक करून टाका। तुम्हाला जर वारंवार असे जर मेसेज येत असतील तर तो नंबर ब्लॉक केलेलं कधीही चांगलं। या हॅकिंग पासून आपण कसं वाचलं पाहिजे, तुम्ही जर वारंवार ब्लूटूथचा वापर करत असाल तर ब्लूटूथद्वारेही तुमच्या मोबाईलमध्ये एखादा व्हायरस, एखादा हॅकर, एखादा स्कॅमर सोडू शकतो। त्यामुळे ब्लूटूथ जर वापरत असाल तर तो जेव्हा नको असेल त्यावेळी बंद करा किंवा इनव्हिजिबल मोडमध्ये ठेवा। फोन आपला सतत अपडेट करा, म्हणजे त्यातील जे पण माहिती आहे ती कार्यक्रम तुम्हाला सतत समजत राहील। फोनला पासवर्ड ठेवा, त्यामुळे दुसरा कोणीही तुमच्या फोनचा वापर करू शकणार नाही। मोबाईलवर आलेला कोणताही अनोळखी मेसेज अथवा लिंक पाठवली गेली असेल तर ती उघडू नका। मेलमध्ये सुद्धा खात्री झाल्याशिवाय कोणतीही लिंकवरती क्लिक करू नका। समजा लिंकवर क्लिक केलं गेलं तर आपला कुठलंही पुढचं जे असेल ते पासवर्ड असेल किंवा काही तो काहीच टाकू नका। अँटीव्हायरस ॲप इन्स्टॉल करा तुमच्या मोबाईलमध्ये, योग्य असं अँटीव्हायरस ॲप इन्स्टॉल करा। तुम्हाला जर अँटीव्हायरस पाहिजे असतील तर आमच्या संपर्क करा, मोबाईलसाठी खास अँटीव्हायरस आमच्याकडे आहेत, आम्ही देऊ तुम्हाला। मोबाईलचा IMEI नंबर कधीच कोणाशी शेअर करू नका। मेसेज व्हायरल झाला होता की 140 नंबरवरचे फोन स्वीकारू नका, तर म्हणजे कोणताही कॉल तुम्ही रिसीव केला म्हणून तुमच्या मोबाईल किंवा तुमचं कोणतंही अकाउंट हॅक होत नाही। तर जर तुम्ही त्या कॉलरला काही प्रतिसाद दिला, त्याचे कॉल उचलले, तरी समोरच्याला तुम्ही कोणती माहिती देऊ नका। तुमचा मोबाईल मधील प्ले स्टोअर कोणते ऍप डाउनलोड केल्यानंतर ज्या परमिशन अलो करायला लागतात त्या खात्री करूनच तुमच्या ज्या महत्वाच्या परमिशन असतील त्या अलो करू नका। जास्त करून स्क्रीन शेअरिंगची परमिशन जी असते ती कधीच अलो करू नका, कारण जर तुम्ही स्क्रीन शेअरिंगची परमिशन अलो केली तर हॅकर तुमचा मोबाईल ज्या ठिकाणी हॅकर आहेत तिथून तुमचा मोबाईल तो पाहू शकतो, आतमधले सगळे माहिती मिळवू शकतो, त्यामुळे ती परमिशन कधीच अलाव करू नका। अनोळखी नंबरवरून आलेल्या कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका, मी मगाशी सांगितले की कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका। फोनचा पासवर्ड आधीमध्ये सतत बदलत राहा। तुमची बँक तुम्हाला कधीच फोन करून OTP विचारत नाही, त्यामुळे कुणीही तुमच्या बँकिंग व्यवहाराचा OTP कोणताही मागितला तर कधी शेअर करू नका। बऱ्याचदा सध्या असं दिसून आलंय की अनोळखी व्यक्तीकडून आपण पैसे स्वीकारताना एखादी व्यक्ती आपल्याकडे त्यांचा बारकोड जो असतो तो बारकोड स्कॅन करायला सांगितला जातो, किंवा तुमचा जो QR कोड असेल तो पाठवला जातो, हा स्कॅन करा म्हणजे मला तुम्हाला पैसे पाठवता असं तुम्हाला विनवणी केली जाते। 100% तो हॅकर्सच असतो, त्यामुळे अप्रत्यक्ष किंवा अनोळखी व्यक्तीकडून ऑनलाईन पैसे जर स्वीकारायचे असतील तर त्यांना QR कोड स्कॅन करण्यास सांगत असेल तर तसे करू नका। बँक तुम्ही त्यांना सांगा की बँक अकाउंटवरती नंबर द्या त्यांना, त्याच्यावरती पैसे पाठवायला सांगा, किंवा डिजिटल पेमेंट जो नंबर असेल तो द्या, त्याच्यावरती पैसे पाठवायला सांगा, पण कधीच बारकोड स्कॅन किंवा QR कोड कधी स्कॅन करू नका। तसे स्कॅन केल्यानं पूर्ण तुमच्या अकाउंटमधले पैसे, तुमची माहिती, तुमचा डाटा त्यांच्यापर्यंत लगेच पोहोचू शकतो, त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्कीच घ्या। आणि महत्त्वाची एक काळजी आपल्याला अशी घ्यायची आहे की शक्यतो ऑनलाईन पेमेंट देणे घेणे आपण ज्या अकाउंटवरून करतो, समजा गुगल पे असेल किंवा इतर जे आहेत, त्या अकाउंटला, त्या सोशल ॲपला, पेमेंटला, तुमचं जे अकाउंट तुम्ही जर
लिंक करणार असाल त्या अकाउंटवरती शक्यतो रक्कम थोडीफारच ठेवा. जास्तीत जास्त ज्या वरती तुमचे व्यवहार होतात ते कधी ॲपवरती कनेक्ट करू नका, लिंक करू नका. आपण आपला मोबाईल हॅक होण्यापासून वाचवण्यासाठी कोणती काळजी घ्यायची आहे, त्यासाठी काय सेटिंग करायचं आहे ते मी आता तुम्हाला दाखवत आहे. मोबाईलमध्ये आपल्या सेटिंगमध्ये जा. सेटिंगमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी गुगल सेटिंग जे दिसतं आहे गुगल सेटिंगवर जायचं आहे. पुन्हा एकदा मी दाखवतो. गुगल सेटिंगवर गेल्यानंतर आपण जर खाली जर बघितलं सिक्युरिटीचा हा ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करा. सिक्युरिटीवरती क्लिक केल्यानंतर गुगल प्ले प्रोटेक्ट यावर क्लिक करायचं आहे. गुगल प्ले प्रोटेक्ट आणि या ठिकाणी गेल्यानंतर सेटिंगमध्ये जायचं आहे आणि ते स्कॅन ॲप विथ प्ले प्रोटेक्ट हे ऑन करायचं आहे. ते ऑन केल्यानंतर इम्प्रूव्ह हार्मफुल ॲप डिटेक्शन हे पण आपलं ऑन होईल. हे जे ऑन झाल्यानंतर तुमचे ॲप या ठिकाणी आपण स्कॅन करू शकतो आणि जेव्हा हे स्कॅनिंग होईल त्यावेळेला कोणताच प्रॉब्लेम जर आपल्यामध्ये नसेल, कोणता व्हायरस नसेल आपल्या ॲपमध्ये, तर या ठिकाणी ते स्कॅन करून दाखवेल नो प्रॉब्लेम साऊंड, म्हणजे माझा मोबाईल आता सुरक्षित आहे. हे जर तुमचं सेटिंग जर ऑफ असेल तर नक्की ऑन करा आणि संभाव्य धोक्यापासून आपण या ठिकाणी वाचू शकता. थँक्यू. एखादी वेबसाईट ओपन करता ती वेबसाईट सिक्युअर आहे हे कसं ओळखायचं? कोणती वेबसाईट ज्यावेळेला आपण ओपन करतो ब्राउझरमधून त्यावेळेला तिथे जर HTTP एवढंच जर फक्त असेल तर ते सिक्युअर नाही आहे. HTTPS हे जर असेल तरच ती सिक्युअर आहे, तरच त्या वेबसाईटला तुम्ही पुढे जा. किंवा त्या वेबसाईटच्या पुढे HTTPच्या पुढे लॉकचं चिन्ह असतं, ते लॉक चिन्ह असायला पाहिजे तरच ते सिक्युअर आहे. तर म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की तुमचा फोन किती सुरक्षित आहे हे कसं ओळखायचं. यासाठी एक छोटंसं सेटिंग आहे ते तुम्ही माहिती करून घ्या. फोन किती सुरक्षित आहे हे माहिती असणे खूप गरजेचं आहे. मोबाईलमध्ये व्हायरस जाऊ नये तसेच हॅक होऊ नये यासाठी सेटिंग माहिती असणे गरजेचं आहे. तुमच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन 3 लाईनवर टॅप करा. प्ले स्टोअरमध्ये जाऊन 3 लाईन ज्या वरच्या साईडला दिसत आहे तुमच्या डाव्या साईडला त्यावर टॅप करा. आता त्या प्ले स्टोअरच्या सेटिंगमध्ये जाऊन खालच्या बाजूस असलेल्या डिवाइस सर्टिफिकेशन यावर क्लिक करा. आपल्याला फोनमध्ये प्ले स्टोअरवर जाणे आवश्यक आहे, त्यामध्ये जा. 3 वेळेवर टॅप केल्यानंतर सेटिंगवर जा. आपण खाली डिवाइस जे प्रमाणीकरण जे केलेलं आहे त्याच्यावरती पर्याय दिसेल. जर आपल्याला प्रमाणित केलं असेल तर आपला फोन सुरक्षित आहे. इथे जर सर्टिफाईड लिहिले असेल तर तुमचा मोबाईल सेफ आहे. त्यामुळे हे एकदा चेक करून घ्या. तर मंडळी, ऑनलाईन पाकिटमार हे नवीन नवीन आयडिया शोधतच असतात. वेगवेगळ्या आयडिया लोकांना माहिती झाल्या कशा पद्धतीनं हे स्कॅमिंग होत आहे, की लोकांना माहिती पडलं की आणखी दुसऱ्या आयडिया तुमच्यापर्यंत पोहोचवतात. तुम्हाला आमिष दाखवलं जातं, तुम्हाला लॉटरी लागलेली आहे, तुम्हाला बक्षीस मिळालेलं आहे. तर या भूलथापांना कधीच बळी पडू नका. नक्कीच सुरक्षित रहा तुम्ही आणि तुमचा मोबाईल, तुमचा अकाउंट, तुमचे सोशल मीडिया अकाउंट, तुमचे ऑनलाईन मनी तेही सुरक्षित ठेवा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती, आमचं सह्याद्री इव्हेंट्स हे चॅनल सबस्क्राईब करा नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी, आणि लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.